धावत्या वाहनांना आग लागण्याच्या प्रकारांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये वाढ होताना दिसतेय। रायगडमध्ये एकाच रात्री 3 आगीच्या अशा प्रकारे दुर्घटना घडल्यात। या आगीमध्ये वाहनांचं नुकसान झालेलं आहे, सुदैवाने जीवितहानी झालेली नाहीये। रायगड जिल्ह्यामध्ये एकाच रात्री 3 वेगवेगळ्या घटनांमध्ये अशा प्रकारे 3 वाहनांना आग लागल्याची ही घटना घडली आहे। मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर खोपोलीजवळ बोरघाटामध्ये पहाटेच्या सुमाराला धावत्या टेम्पोला अचानक आग लागली। या आगीमुळे महामार्गावरची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली। महामार्गावर वाहनांना आग लागण्याची एका रात्रीतली ही तिसरी घटना ठरली। रात्री मुंबई गोवा महामार्गावर कोकणामध्ये जाणाऱ्या चाकरमान्याच्या धावत्या कारला आग लागली। त्यानंतर एक्सप्रेसवेवर चालत्या ट्रकनं पेट घेतला आणि पहाटेच्या सुमाराला टेम्पोला आग लागली। अशा 3ही घटनांमध्ये वाहनं जळून खाक झाली। सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही।